सामाजिक न्याय विभागामार्फत यावर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि पद्मश्री दादासाहेब गायकवाड पुरस्कारांची घोषणा सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी केली असून येत्या 15 तारखेला त्याचे वितरण पुण्यामध्ये करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि पद्मश्री दादासाहेब गायकवाड पुरस्कार जाहीर करण्यात आले असून दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता डॉ बाबासाहेब आंबेडकर वाणिज्य व महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कला महाविद्यालय नानापेठ अहिल्या आश्रम पुणे येथे ते दिले जाणार आहेत. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याच्या ग्रामीण विकास आणि महिला बालकल्याण मंत्री तसेच सामाजिक न्याय विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे आणि जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याबाबत अधिक माहिती दिली आहे सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी. पुण्यामध्ये 15 तारखेला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व पद्मश्री दादासाहेब गायकवाड यांच्या नावाने दिले जाणाऱ्या पुरस्काराचं वितरण हे ग्रामविकास मंत्री सन्माननीय पंकजाताई मुंडे यांच्या शुभहस्ते करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने दिले जाणाऱ्या पुरस्कारामध्ये 2017-18 व 2018-19 अशा 2 वर्षाचे मिळून 50 व्यक्तींना पुरस्कार दिले जाणार आहेत आणि 12 संस्थांना देखील हे पुरस्कार दिले जाणार आहेत. दादासाहेब गायकवाडांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार राज्यस्तरीय 1 व्यक्ती आणि 1 संस्थेला दिला जाणार आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या पुरस्काराचं जे स्वरूप आहे 25,000 रुपयाचं एक निधी, शॉल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह अशा प्रकारचं या पुरस्काराचं स्वरूप आहे. जे पुरस्कारार्थी आहेत यांना पूर्ण हयातभर पती पत्नींना महाराष्ट्र राज्याची जी ST महामंडळाच्या ज्या बसेस आहेत त्या सर्व प्रकारच्या बसेसमधून मोफत प्रवासाची सुविधा या पुरस्काराच्या अंतर्गतच आमच्याकडून दिली जाते. पत्नी किंवा पती नसेल तर एक सहकार्यासह प्रवास आपल्याला करता येतो. त्याचबरोबर एक आयकार्ड देखील यांना दिलं जातं. मंत्रालयाने कामकाजासाठी जर आपल्याला माहिती आहे की थोडंसं लाईनीत उभं राहावं लागतं, त्याचा पास काढावं लागतं, परंतु या सन्माननीय व्यक्तींना आयकार्ड दाखवल्यानंतर मंत्रालयात किंवा कुठल्याही शासकीय कार्यालयात प्राधान्याने प्रवेश दिला जाईल अशा प्रकारची सुविधा याच्यामध्ये आहे. शासकीय जे वसती आपलं शासकीय जे रेस्ट हाऊस आहेत त्या रेस्ट हाऊसमध्ये देखील आमदार खासदारांना जसं सुविधा दिली जाते राहण्याची मुक्कामाची तशा प्रकारचे देखील सुविधा या सर्व सन्माननीय व्यक्तींना राज्यात कुठेही गेल्यानंतर त्यांना राहण्याची सोय